स्वागत आहे। अजून एक उन्हाळा स्पेशल रेसिपी घेऊन येत आहे मी, ते म्हणजे भरलेल्या कांद्याची भाजी। झटपट होते, जास्त काही मसाले पण लागत नाही आणि एकदम चविष्ट लागते। चला तर बघूया भरलेल्या कांद्याची भाजी। जर तुम्हाला अशी टेस्टी रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि घंटेवरची नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळत राहते। चला तर पहिले कांद्यामध्ये भरायचा मसाला तयार करून घेऊ। त्यासाठी मी घेत आहे अर्धी वाटी चिरलेला कांदा, बारीक चिरून घ्यायचा आहे, अर्धी वाटी टमाटर, 1 टेबलस्पून धने पावडर, पाव टीस्पून हळद, अगदी थोडी घेतली आहे रंग यावा म्हणून, 3 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याची पेस्ट आहे, 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून तिखट। तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता। 1 टेबलस्पून गरम मसाला, ही 2 टेबलस्पून भाजलेल्या तिळाची पावडर आहे। तुम्ही याच्या ऐवजी शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता किंवा याच्या सोबत पण शेंगदाण्याचं कूट टाकू शकता। चमचमीत आणि थोडी कोथिंबीर आणि याला थोडा ओलावा यावा म्हणून मी थोडं दही घालत आहे। ऍक्च्युअली ते बाइंडिंगचं काम करतं म्हणून थोडासा घाला। हाताने एकदम नीट मिक्स करून घ्या। मी 4 मीडियम साइजचे लाल कांदे घेतले, तुम्ही पांढरे कांदे पण घेऊ शकता। मी याला 4 भाग मध्ये कापले, तुम्ही 6 किंवा 8 भाग मध्ये पण कापू शकता आणि मी याला पूर्ण नाही कापला आहे। आता आपण यात मसाला भरून घेऊ। मसाला छान ठासून भरायचा आहे। मसाला भरला आहे मी आणि थोडा मसाला उरला पण आहे माझा। आपण हा फोडणीमध्ये घालू। चला फोडणीची तयारी करूया। गॅसला कढई तापायला घ्या। कढई तापली की ते 2 टेबलस्पून तेल घाला। खरं तर तुम्ही अजून जास्ती घातलं तर भाजी अजून चविष्ट होते, पण हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी मी प्रमाण सांगत आहे। तेल तापलं की त्यात 1 टीस्पून मोहरी घाला। मोहरी तडतडली की त्यात 1.5 टीस्पून जिरे घाला। जिरं छान फुललं की त्यात थोडा कढीपत्ता घाला, 2 चिमूट हिंग। हिंगामुळे खूप छान टेस्ट येते, हिंग मिक्स नका करू। थोडीशी हळद आणि यात मी मोठा चिरलेला कांदा घालत आहे। कांदा मी परतवून घेणार आहे। कांदा परतवून झाला आहे माझा। आता मी एक छोटा टोमॅटो चिरलेला घालत आहे आणि आपला जो मसाला उरला तो पण घालत आहे। आता टोमॅटो आणि आपला मसाला परतवून घेऊयात आपण। याला हलकं तेल सुटेपर्यंत मी परतवून घेणार आहे। मसाल्याला तेल सुटलं आहे, मस्त खमंग वास येत आहे। माझी तर भूक आत्ताच खवळली आहे। यात मी 2 टेबलस्पून दही घालत आहे, चवीपुरतं मीठ। लक्षात घ्या आपण मसाल्यात ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घाला। आता यात मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे। तुम्हाला जर अजून रस्सेदार हवं असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता आणि याला मी उकळी येऊ देणार आहे पाण्याला। पाण्याला उकळी आली आहे। आता आपण याच्यात आपले भरलेले कांदे घालूया। आता याला झाकण ठेवून आपण याला 15 ते 20 मिनिटं शिजू देणार आहे आणि एकदम लो फ्लेम ठेवायची आहे। 15 मिनिटं झाली आहेत, बघूया आपली भाजी शिजली आहे का तर। तुम्ही बघू शकता कांदे ट्रान्सपरंट दिसायला लागले आहेत, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे। आता गॅस बंद करा। मी यावर थोडी कोथिंबीर घालत आहे वरतून। ही भाजी तुम्ही भाकरी पोळी सोबत एन्जॉय करू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक यू व्हेरी मच।